आज राजापूर गेस्ट हाऊसमध्ये आपण सगळे इकडे जमलेलो आहोत. आज सकाळीच आमच्या सगळ्या नेत्यांची बोलून येणाऱ्या 6 तारखेला बारसूर रिफायनरीच्या सभागृहात आम्ही मोर्चा काढणार आहोत. हा मोर्चा कोणाच्या विरोधात नाही, पण काही दिवसांपासून जे विरोधाचं चित्र महाराष्ट्रामध्ये उभं केलं जात आहे ते सगळंच खरं नाही किंवा ते मोठ्या प्रमाणात खरं नाही. समर्थनाची बाजू ही फार मोठी आहे. हे दाखवण्याची आता वेळ आली. काल पण पत्रकार परिषद मी ओरसमध्ये घेऊन काही गोष्टींचा खुलासा केला होता आणि जर कोण वातावरण बिघडवण्यासाठी इकडे येत असेल तर त्याला उत्तर आम्ही समर्थनाच्या मोर्चाने देऊ. याच्यासाठी मी 4 वाजता ही बैठक समन्वय समितीची शिवसेना, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस जे काही जे इथे मंडळी येते आहे 6 तारखेला जे आपण करणार आहोत सकाळी 11 वाजता जवाहर चौकामध्ये आम्ही सगळे जमणार आणि तिथून त्या मोर्चाला सुरुवात करू. कोणालाही गालबोट न लागता कोण कशासाठी 6 तारखेला येत आहे राजापुरात हे माझ्यासाठी महत्वाचं नाही, आमच्या नेत्यांसाठी महत्वाचं नाही, पण सातत्याने बारसूर रिफायनरी आणि तो विषय बारसूर रिफायनरीचा बदनाम होतोय आणि म्हणून आपली बाजू मांडण्यासाठी आम्हाला हा मोर्चा काढावा लागतोय, ताकद दाखवावी लागते. ही ताकद आम्ही आमच्या ग्रामस्थांना दाखवत नाही हो. काही प्रमाणात जरी छोट्या प्रमाणात असले तरी ते ग्रामस्थ आमचेच आहे. हा विषय आमच्या ग्रामस्थांच्या विरोधात नाही, तर जी बाहेरची मंडळी आहे जे वातावरण खराब करायचा प्रयत्न करत आहे ही ताकद त्यांना दाखवणं गरजेचं आहे. आणि म्हणून मोठ्या संख्येने येणाऱ्या 6 तारखेला सकाळी 11 वाजेपासून आम्ही सगळे जमणार आणि समर्थनाची ताकद दाखवून देणार, जेणेकरून बारसूर रिफायनरी ही किती महत्वाची आहे आपल्या भवितव्यासाठी, आपल्या भविष्याच्या पिढींसाठी हा दाखवण्याचा आमचा उद्देश आहे. कोणाच्याही विरोधाचा उद्देश आमचा नाही. आणि म्हणून आमचे सगळे तुम्हाला दिसत आहेत हे तर कमीत कमी वेळेमध्ये एवढी लोक जमली. सकाळी मी 11 वाजता ही मीटिंग बोलवली, 4 वाजता मीटिंग सुरू केली आणि एवढ्यात ही सगळी लोक इकडे जमली. याच्यावरूनच बारसूर रिफायनरी बद्दलची उत्सुकता ही किती आहे. ह्या कमी कालावधीमध्ये पण जर एवढी लोक जमू शकतात फक्त एका मेसेजवर, तर आपण येणाऱ्या 6 तारखेला काय होईल याचा अंदाज आपण लावू शकता. पण तुमच्या अंदाजाच्या पलीकडे ती गर्दी येईल समर्थनाची, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. आपल्याला ह्या विषयावर कुठलेही प्रश्न असतील आपण विचारू शकतो. मोर्चाचा रूट काय असणार आहे आणि कोण कोण नेते सहभागी होतात? आमचा प्रयत्न आहे सन्माननीय फडणवीस साहेब ह्या मोर्चामध्ये येतील. आमचा प्रयत्न आहे, त्यांचं जसं कन्फर्म होईल तसं आम्ही तुम्हाला सांगू. सन्माननीय राणे साहेबांना आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. नितेश राणे आहे, सन्माननीय उदय सामंत आहेत, प्रमोद जटार आहेत, असे सगळे नेते अजून आमदार खासदार ह्याच्यामध्ये ऍड होतील. सगळे म्हणजे जवळपास खरगच्च होईल आणि
जवाहर चौकात जमायचं आहे आणि जिथे आता परवानगीच्या ग्राउंडची जिथे मिळेल तो रूट असेल आमचा. सरकारने आम्हाला विरोध झाला त्याच्यानंतर वास्तूसाठी पुन्हा एक विरोध करा. उद्धव ठाकरे यांना भूमिका बदलायची सवय आहे. त्यांनी बारसूला रिफायनरी यावी याच्यासाठी जर पहिलं पत्र कोणी पाठवलं असेल तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आहेत. बरोबर आहे, हा इतिहास झालेला आहे. आता मुख्यमंत्री पद गेल्यानंतर त्यांना का असं वाटलं की बारसू नको, हे आता तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. पण ही भूमिका दुटप्पी आहे आणि प्रत्येक वेळेला आहे. हे का आजचा विषय उद्धव ठाकरेचा नाही. मी कालच उदाहरण दिलं, सिंधुदुर्गाला जे एअरपोर्ट येतं किंवा झालं जे एअरपोर्ट उद्घाटन झालं ते त्यांच्या कार्यकाळात असं ते साध्य झालं. विरोध करायला पण त्यांचीच संघटना होती. जे खासदार विनायक राऊत आहेत हे विरोधासाठी एअरपोर्ट न यावा ह्याच्यासाठी जर कोण आंदोलन करत होतं तर ते विनायक राऊत करत होते. त्या लेवलची ही लोक आहेत ज्यांना एअरपोर्टही नको होता आपल्या जिल्ह्यांमध्ये. म्हणजे असे जर राज्यकर्ते किंवा राजकारणी लोक आले तर तुम्ही त्यांना त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवता. म्हणून आमची उद्धव ठाकरेंकडे कसली अपेक्षा नाही. आम्हाला आमच्या भविष्याच्या पिढीसाठी हा प्रकल्प उभा करायचा आहे. उद्धव ठाकरे आमच्यासाठी महत्वाचे नाही. त्यांना आम्ही किती सुद्धा त्यांची करत नाही. म्हणून ते येतील जातील आम्हाला काही फरक पडत नाही. हे भविष्याच्या पिढीसाठी आम्हाला प्रकल्प उभा करायचा आहे, आम्ही करतो. इथले स्थानिक आमदार राजेश साळवी हे सुद्धा वेगळी भूमिका घेण्याची आहे. पूर्वी त्यांचं समर्थन होतं, आता असं म्हणतात की आता उद्धव ठाकरे जे आम्हाला आदेश देतील त्याचं आम्ही पालन करू अशा प्रकारचं वक्तव्य राजेश साळवी यांचं होतं. बघा, राजन साळवी वेळोवेळी आपली भूमिका बदलत असतात. ते किती शिंदे साहेबांच्या जवळ आहेत, काय काय चर्चा अँटी चेंबरमध्ये झालेल्या आहेत हे मला दोन उघडायला लावू नका. आणि तो आजचा विषय देखील नाही. कारण का जसं मी सांगितलं जर उद्धव ठाकरेच आमच्यासाठी महत्वाचे नाही तर राजन साळवी तर म्हणजे काय त्यांची काय किती सुद्धा विषय काय आहे. राजन साळवीने भूमिका बदलली, त्यांना जे काय करायचं ते आम्हाला काय थांबवणार. आम्हाला उद्धव ठाकरे काय थांबवणार. आम्ही आमच्या समर्थनाचा विषय घेतो. त्यांनी भूमिका का बदलली आहे तुम्ही राजन साळवीला विचारा. आणि कोण राजन साळवी, काय योगदान आहे त्याचं. तो चॅलेंज करतो, अरे भाई तुझं योगदान काय, कोण आहे तू. अरे तुझ्यासारखे फडतूस आमदार आम्ही असे अनेक जिरवले लोळवले. म्हणून आमच्या नादात पडू नको. पहिले एक भूमिकेवर ठाम राहा आणि मग राणेंना चॅलेंज करायची तुझ्या सारख्याचा आमच्या आजूबाजूचे निपट. तो आमच्याकडून आला देखील नाही. राजन साळवी हा विषय माझ्यासाठी महत्वाचा नाही. कोण आहे तो मी तर त्याला दखल सुद्धा देतो. आमच्यासाठी विषय महत्वाचा आहे की बारसूला रिफायनरी उभी राहिली पाहिजे. हा विषय आमच्यासाठी महत्वाचा आहे. साहेब खरं तर 6 तारखेला उद्धव ठाकरे पण येत आहेत आणि त्याच दिवशी आपला मोर्चा आहे. त्याच दिवशी नेमका मोर्चा काढण्यापासून उद्देश काही का नाही काढावं. जर 7 तारखेला काढला असतं तर तुम्ही काय म्हटलं असतं. विषय तारखेचा नाही. आम्हाला असं वाटतं की आम्हाला समर्थनाची ताकद दाखवली पाहिजे. विरोधक काही जरी जमत असतील तर मीडियावालेच तुम्हालाच ताकद कळेल ना की ही समर्थनाची ताकद आहे आणि ही बघा विरोधाची किती कमी ताकद आहे. हे केव्हा तुम्हाला चित्र दिसेल जेव्हा ते समोरासमोर किंवा त्याच दिवशी जेव्हा ते ताकद दाखवायचा प्रयत्न करते. म्हणून मी तुम्हाला सांगितलं आम्हाला गरज नव्हती. हे त्यांनी उगाच वातावरण बिघडवण्यासाठी हा जो काही प्रयोग केला तो कोकणासाठी योग्य नाही. ही लढाई कोकणासाठी लक्षात ठेवा. ज्या उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्षापूर्वी मुख्यमंत्री असताना कोकणाचा पैसा मुंबईकडे वळवला. घरपट्टीचा विषय ग्रामपंचायतीला खर्च करू दिला नाही. तो सगळा करोनाचा कारण सांगून त्यांनी तिकडे वळवला. असे मुख्यमंत्री 2.5 वर्षासाठी महाराष्ट्रात होते. कोकणाने त्यांना भरभरून दिलं. पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर कोकणाला काहीच दिलं नाही. हे आमचं दुःख नाही. म्हणून त्या माणसांनी कोकणावरचं खोटं प्रेम आम्हाला दाखवू नये. त्यांनी यावं, त्यांचा विरोध काय असेल तो दाखवा. आम्ही समर्थनाच्या भूमिकेत आहोत. आमची ताकद आम्ही दाखवा. साहेब 6 तारखेला
स्थानिक बाजू परिसरात ते समर्थन किती जमतील? कारण असा अनुभव आहे की बऱ्याच वेळेला कमी प्रमाणात तर असतात. तुमचा अनुभव मला या तुमच्या अनुभवाचं मी उत्तर देऊ इच्छितो. किती जमतील स्थानिक मी तुम्हाला काय तुम्ही चित्र बघा, त्या दिवशी चारही बाजू समर्थनाचीच बाजू तुम्हाला दिसतील, समर्थनाचे झेंडे तुम्हाला दिसतील, हे मी तुम्हाला खात्रीला सांगतो. सर, काल तुम्ही बारसूरमध्ये घातपाताचं जे वक्तव्य केलं होय. होतं रेटिंग स्कोर, होय. त्याच्यावर खासदारांनी आता राऊतसाहेबांनी आता असं म्हटलंय की त्याची उच्चस्तरीय चौकशी झाली. हो, मीच मागणी केली आहे. राऊतांनी मागणी करायची गरजच नाही, आम्हीच मागणी केली आहे की ह्याच्यावर हे झालं पाहिजे, इन्क्वायरी लागली पाहिजे आणि ह्याच्या मागे कोण. आणि मी कालही बोलता बोलता असं बोललो होतो, हे आपले नाही आहेत स्थानिक कोण, हे बाहेरची जी काय मंडळी बाहेरून जी काय ढवळाढवळ करते ना, ही ती लोक आहेत. विनायक राऊतांना अनेक गोष्टी उशिरा कळतात किंवा कळत नाही, पण मी तुम्हाला सांगतो, हे जे काय मागून जे काही चाललंय ना, काही गोष्टी ज्या आणल्या जात आहेत, माझ्याकडे जी माहिती आहे ती पोलिसांनी मला कधी विचारावी. मी SP साहेबांना बोललोय, सन्माननीय गृहमंत्र्यांना, सन्माननीय फडणवीस साहेबांना मी सांगणार, त्याच्या पलीकडे जाऊन इन्क्वायरी लावावी आणि ह्याच्या मागे कोण आहे याचा शोध घ्यावा. राऊतांनी कशाला सांगितलं पाहिजे, मीच सांगितलं त्याच्यावर. आदित्य ठाकरे असे म्हणाले की भारतामध्ये बेरोजगारी वाढत आहे, महाराष्ट्राचे प्रकल्प ज्यामध्ये गेलेले आहेत, युवकांनी संघटित व्हा. पहिलं मला असं वाटतं, आदित्य ठाकरेंनाच काहीतरी रोजगार नाही, तेच बेरोजगार आहे. मला त्यांचा उदरनिर्वाहाचं साधन काय मला माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे का? काय उद्धव ठाकरे आपले आदित्य ठाकरे स्वतः बेरोजगार आहेत. काय उद्योगधंदे त्यांच्याकडे? असं कुठलं हॉटेल आहे काय किंवा अशी कुठली इंडस्ट्री फॅक्टरी आहे ती ठाकरेंची? अहो, जे स्वतः बेरोजगार आहे ते दुसऱ्यांना काय संघटित करतात? साहेब, कोकण म्हटलं की सगळ्याला विरोध, प्रकल्पांची एक ओळख झाली, ती ओळख तुम्ही यातून पुसण्याचा प्रयत्न करणार. बघा साहेब, मी तुम्हाला काय बोलतो, त्याच्यामध्ये मी एकही विरोधकावर टीका केली नाही, फक्त राजन साळवेंनी माझ्यावर टीका केली म्हणून मी त्याला उत्तर दिलं. मला विरोधकांशी घेणं देणं नाही. एक चांगली मोठी इंडस्ट्री जर इकडे येते, ज्याच्याने उद्योगधंद्याला चालना मिळेल, अनेक जोडधंदे उभे राहतील. उद्या त्या प्रकल्पाच्या जो काय ऑपरेटर आहे त्याला सांगून इथे चांगली शाळा येईल, चांगलं हॉस्पिटल येईल, अनेक त्याच्यामध्ये मंदिरांची काम, अनेक त्याच्यामध्ये जोडधंदे उभे राहतील, स्किल अकॅडमी उभी राहील, त्याच्यामध्ये प्लंबर उभे राहतील, इलेक्ट्रिशियन फिटर उभे राहतील. हे आपलं नको आहे का? अच्छा, जामनगरला कोकणाचाच आंबा गेला, जामनगरला आंबा एक्सपोर्ट व्हायला लागला, तिथे तर रिफायनरी आहे, 23 मेट्रिक टनची रिफायनरी आहे जामनगरला. मग तिकडच्या आंब्याला काय नाही होतो काय? परवा पण 11 वाजताची बैठक लावली गेली, ज्याच्यामध्ये कलेक्टर साहेब आले, SP साहेब आले, विरोधकही आले, समर्थकही आले. प्रॉब्लेम झाला काय? काही नाही, चर्चा झाली. म्हणून मी सांगितलं, ग्रामस्थांना चर्चा करायची आहे, ते जे बाहेरून जे काही धुडगूस घालतायत ना, त्यांच्यावरती लक्ष ठेवा असं मी पोलिसांना सांगितलं. कारण हे बाहेरून चाललंय सगळं, आपली लोक नाही त्याच्यात. म्हणून एक चांगली इंडस्ट्री उभी राहावी, उलाढाल कोकणाची वाढावी. आपण सगळं निसर्गावर अवलंबून आहोत, जास्त काळ निसर्गावर अवलंबून राहता येत नाही, म्हणून एक चांगली व्यवस्था उभी राहावी हा आमचा प्रयत्न आहे. बेरोजगारीला काहीतरी इकडे हे राहावं, बेरोजगारी होऊ नये, म्हणून आमचा हा प्रयत्न आहे साहेब. म्हणून मैदानात उतरतो आणि आम्हाला त्याच्यात यश मिळेल. आजपर्यंतच्या समर्थकांच्या कुठल्याही आंदोलनाला कधी नेतृत्व मिळालं नव्हतं, त्यामुळे विखुरले गेले आणि आता थोडंफार ह्याच्यातून हे होते. पण त्याच दरम्याने पूर्वीचा जो नाणार भाग आहे, जी 8,500 एकरची संमती होती, तिथल्या लोकांची आता मागणी होऊ लागली की आम्हाला ही रिफायनरी होती. मोठ्या प्रमाणात मी ज्या कॉन्फिडन्सने आपल्याला सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये इथे समर्थन आपल्याला दिसेल. आणि हे फक्त 6 तारखेचा विषय नाही, अनेक लोक घरी बसून पण समर्थन करत आहेत. म्हणजे ते मैदानातच उतरतील अशातला भाग नाही. त्यांनाही इच्छा आहे की ते आता काहीतरी चांगलं घडावं. अहो, ओसाड पडत चाललेला आहे, अनेक गावं, पाचरचा वगैरे भाग जर तुम्ही बघितला, अहो लोक घरं सोडून चालले. त्यांना काहीतरी आता उद्या आपल्या मुला मुलीला जर
शेतात उतरायचं नसेल, त्याला नोकरीच करायची असेल तर आपण ऑप्शन द्यायचा नाही का त्याला? अच्छा, जगामध्ये कुठे रिफायनरी म्हणून काय काय झालं असेल आम्ही जबाबदारी घेतो, पण तुम्ही दाखवा ना. राऊतांना सांगा, दाखवा ना कुठे आहे. ही तळमळ भविष्यासाठी असेल. आमचं कोण तिकडे नोकरीला लागणार नाही किंवा ठेके आम्ही कधी घेत नाही. पण एक चांगली व्यवस्था जसं मी सांगितलं उभी राहावी, याच्यासाठी हे प्रयत्न आहे. संघटित आपण बऱ्यापैकी आहोत. आता तुम्हाला तेच सांगितलं, एवढ्या कमी काळामध्ये एवढं चित्र उभं राहील, एक 4 तासामध्ये. उद्याचं 6 तारखेचं चित्र कसं असेल ते तुम्हाला दिसेल. पिंपळनेरच्या एकूणच या उभारणीमध्ये किंवा प्रवासामध्ये राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दिसतो. आता राणेंची जी इच्छाशक्ती, राजकीय इच्छाशक्ती, ही रिफायनरीला अगदी शेवटापर्यंत घेऊन जाईल का? साहेब, आमचा प्रयत्न आहे. आमचा प्रयत्न आहे ते एकटा राणे हा विषय नाही. सगळेच नेते याच्यामध्ये आज उतरलेले आहेत मैदानात. सगळ्यांची इच्छाशक्ती लागणार, एकाची दुसऱ्याची असं नाही, सगळ्यांची इच्छाशक्ती लागणार. आणि जैतापूरमध्ये राणेंची इच्छाशक्ती काय होती, आम्ही त्या काळामध्ये ती इंडस्ट्री उभी राहावी म्हणून आम्ही प्रयत्न केले. ते यशस्वी तेव्हा झालं नाही, काही गोष्टी तेव्हा विचित्र घडल्या. पण प्रयत्न आहे, पण प्रयत्न होता. आता ह्याच्यातून जो काय मार्ग आपल्याला काढायचा आहे तो सगळ्यांना एकत्र घेऊनच मार्ग निघेल, एवढं मला माहिती आहे. सर, राजापूरवासियांना मागील काही म्हणजे वर्षापासून पडलेला एक प्रश्न आहे. केंद्रातून हा प्रकल्प इथे आला राजापूरमध्ये, त्यावेळेस आनंद गीते साहेब आणि विनायक राऊत यांच्याच संमतीने इथे आला. तर त्यांच्या संमतीने इथे हा प्रकल्प आल्यानंतर आता विरोध का? तुम्ही ज्या व्हिडिओचा उल्लेख करताय तो व्हिडिओ मी बघितला, तेव्हा रिफायनरीची सुरुवात जी आपण म्हणतो तिथे साहेबांच्या बाजूला होते. पण मी तुम्हाला खात्रीला एक सांगतो, जेवढा अंदाज मला विनायक राऊतांचा आहे, त्यांना विषयच कळला नसेल. त्यांना वाटलं रिफायनरी म्हणजे कुठलं तरी दुकान वगैरे असं काहीतरी आहे. तुम्ही लक्षात घ्या, त्यांना रिफायनरी म्हणजे काय हे मी आज जरी विचारलं तरी त्यांना ते बोलता येणार नाही. आणि तिथं सुरुवात होती. आता सुरुवातीला त्या माणसाला काय माहिती रिफायनरी म्हणजे काय, त्याला आताच माहिती. तुम्ही कुठली अपेक्षा कोणाकडून करताय? म्हणून सुरुवात जरी त्या काळात झाली असेल, आणि ते कशाला, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तर स्पॉट बदलला गेला. ती तरी सुरुवात होती. उद्धव ठाकरेंनी सुचवलेला स्पॉट आज त्याच्यावर चर्चा आहे. तो स्पॉट आपण निवडला आहे. म्हणून विनायक राऊत हे सगळी लोक रंगळत जाणारी लोक आहेत, त्यांना स्वतःचं मतच नाही. म्हणून तुम्ही त्यांच्याकडून काय अपेक्षा